हरे कृष्णा सगळ्यांना. भगवद्गीता अध्ययनाचा आजचा आपला 8वा अध्याय. अध्यायाचं नाव आहे अक्षर ब्रह्मयोग, परमतत्वाची प्राप्ती. म्हणजे काय आता पण त्याआधी आपण प्रणाम मंत्र म्हणूया आणि मग बघूया. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वर. गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्री गुरवे नमः. नमः ओम विष्णुपादाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदांत स्वामी इति नामिने. नमस्ते सरस्वती देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देश तारिणे. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभो नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद. हरे कृष्णा हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण. हरे कृष्णा माताजी, खूप छान. हरे कृष्णा हरे सगळ्यांना. कृष्ण. हरे कृष्णा. हरे कृष्णा सगळ्यांना. पुन्हा एकदा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आजचा आपला 8वा अध्याय अक्षर ब्रह्म योग. आपण तत्पूर्वी श्री श्री राधा गोविंद यांना साष्टांग वंदन करूया. आपले गुरु श्री श्रील प्रभुपाद यांनाही साष्टांग वंदन करूया. नामनिष्ठ दास प्रभू ज्यांच्यामुळे आपण ऑनलाईन भगवद्गीता शिकतो आहोत, तर त्यांनाही आपण साष्टांग वंदन करूया. आणि सगळ्यात शेवटी सर्व कृष्ण सेवकांना आपण साष्टांग वंदन करूया, ज्यांच्यामुळे आपली ही 38वी बॅच सुद्धा उत्तम पद्धतीने सुरू आहे. तर ह्या सर्वांना वंदन करून आपण पुढे जाऊया. तर माझा पहिला प्रश्न रोजप्रमाणे, आपण काल काय शिकलो? चॅट बॉक्स मध्ये बरेच मेसेज आलेले आहेत. हरे कृष्णा. विल्यम प्रभूंनी सांगितलं आहे की आपण काल ज्ञान विज्ञान योग शिकलो. त्याच्यामध्ये आपण भगवंतांचे विविध ज्या शक्ती आहेत ते आपण त्याचे वेगवेगळे प्रकार पाहिले. अजून कोणाला सांगायचं आहे? ठीक आहे, ओके. आपण पुढे जाऊया पटकन. की कालचा आपला ज्ञान विज्ञान योग होता. त्याच्यामध्ये आपण भगवंतांनी आपल्याला जसं आपण म्हणतो की भगवंत चराचरात व्यापलेले आहेत, जळी स्थळी काष्टी पाषाणी आहेत. म्हणजे नेमकं काय? तर कुठेतरी कालच्या आपल्याला अध्यायामध्ये भगवंतांनी आपल्याला ते सांगितलंय. किंवा भक्ती योगामध्ये तिथपासून, म्हणजे भक्ती योग हा असाच आहे की आपल्याला भगवंत कोण आहेत किंवा
त्यांना परमतत्व परमसत्य काय आहे, मग त्यांच्या वैकुंठ धाम, गोलोक वृंदावन, ब्रह्मांड हे जे तिन्ही लोक काय आहेत किंवा तर त्यांची त्याची माहिती किंवा तर ते कुठेतरी आपल्याला भक्ती योगामध्ये आपल्याला समजतं किंवा भगवंत सांगता आहेत आणि सांगता आहेत तत् शृणु. प्रत्येक परत सांगा ना मॅडम, ते एक वेळेस तीन कोणते सांगितले ते परत सांगा ना. वैकुंठ धाम आणि दोन कोणते सांगितले? अच्छा हा, वैकुंठ धाम, गोलोक वृंदावन, ओके. त्याच्यानंतर परमसत्य काय आहे, परमतत्व काय आहे, ज्याला आपण मोक्षधाम सुद्धा म्हणतो, ब्रह्मांड काय आहे, तिन्ही लोकांचे स्वामी आहेत. तर हे सगळं काय आहे, तर हे कुठेतरी आपण ह्या भक्ती योगामध्ये आपल्याला बघायचं आहे. परमेश्वराची आपल्याला ओळख पुन्हा नव्याने होणार आहे आणि त्याच्यासाठी भगवंत प्रत्येक वेळी सांगता आहेत तत् शृणु. अर्जुनाला सांगता आहेत, अर्जुनाबरोबर आपल्यालाही सांगता आहेत. आणि मग कुठेतरी मग पाण्यातल्या रसामध्ये ते आहेत, त्याच अंतरंगा शक्तीने ते व्यापलेले आहेत असं सांगितलं आहे. परत पृथ्वीवरचा जो सुगंध आहे, सामर्थ्यांमधलं सामर्थ्य, बलवानांमधलं जे बल आहे, असं वेगवेगळ्या विविध शक्तींमध्ये ते आहेत. आणि अजून त्यांच्या ज्या शक्ती आहेत त्या सुद्धा सांगितल्या आहेत. आणि त्या कुठल्या, तर आपले पंचमहाभूत आणि परत आपलं जे सूक्ष्म शरीर आहे, मन, बुद्धी आणि अहंकार, हा सुद्धा त्या भगवंतांच्या शक्तीचाच विस्तार आहे किंवा त्यांच्याच अभिव्यक्ती आहेत असं आपण समजू शकतो. आणि मग एक एक पुढे पुढे जाता जाता भगवंत सांगत होते की तुम्ही मला मग सकाम भक्ती करता. मग सकाम भक्ती जरी केली तरी त्याचं जे फळ जे आहे ते तात्पुरतं असेल, पण तात्पुरतं का असेना, पण ते फळ देण्याची अनुमती माझ्याकडून मिळते आहे. म्हणजे जरी तुम्ही प्रतिदेवतांची भक्ती करता आहात, सकाम भक्ती करता आहात, पण सकाम भक्ती करता करता तुम्हाला जे फळ मिळणार आहे त्याची अनुमती सुद्धा भगवंत, म्हणजे ते इनडायरेक्टली ते फळ आपल्याला भगवंतच आपले परमात्मा भगवान श्रीकृष्णच प्रदान करत आहेत. हे कुठेतरी काल आपल्याला सांगितलं. आणि पुन्हा सांगता आहेत की तुम्ही मला मृत्यू समयी, म्हणजे शेवटचा श्लोक होता की तुम्ही पूर्णपणे मतपरायण होऊन, म्हणजे पूर्णपणे माझ्यामध्ये मनोभावे तुमच्या इंद्रियांना इंद्रिय नियंत्रणात आणून पूर्णपणे समर्पित भावाने, प्रेम भावाने, श्रद्धेने, दृढ व्रताने जेव्हा आपण भगवंताची भक्ती करतो आहोत, नाम घेतो आहोत आणि तुमच्या मृत्यू समयी जर तुम्ही मला स्मरण केलं तर काय होतं, तर तुम्ही नक्कीच माझ्या भगवत धामापर्यंत पोहोचाल किंवा तर हे कुठेतरी कालच्या श्लोकामध्ये होतं आणि त्याच्यात पुढचा अध्याय तिथेच आपण थांबलो होतो. आणि आज पुढे भगवंत सांगता आहेत की पुढे काय होतं. तर अध्यायाच्या सुरुवातीलाच अर्जुनांना काही प्रश्न पडलेले आहेत, कारण की भगवंत सांगता आहेत, ज्ञान देत आहेत, पण मध्येच स्टॉप करून अर्जुनही त्यांच्या मनातल्या शंकांचं निरसन करत आहेत. अर्जुनांच्या शंकांचं निरसन करता करता कुठेतरी आपल्या मनात काही शंका उपस्थित होत आहेत, त्याचंही निरसन होत आहे. तर अर्जुनाला काय प्रश्न पडले आहेत आपण बघूया. माताजी, हरे कृष्ण. हरे कृष्ण. अर्जुनाने विचारले, हे भगवंत, हे परमपुरुष, ब्रह्म म्हणजे काय, आत्मा म्हणजे काय, सकाम कर्म काय आहे, हे भौतिक सृष्टी काय आहे आणि देवता कोण आहे, कृपया मला हे समजावून सांगा. हे मधुसूदन, यज्ञांचा अधिपती कोण आहे आणि या देहामध्ये तो कसा निवास करतो आणि भक्तीमध्ये युक्त झालेले मृत्यू समयी तुम्हाला कसे जाणू शकतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग अर्जुनाला प्रश्न पडला आहे की ब्रह्म म्हणजे काय, आत्मा काय आहे, सकाम कर्म काय आहे, कर्म काय आहे, कर्म सांगितलं, मग आता सकाम कर्म काय आहे, मग भौतिक सृष्टी म्हणजे काय, देवता कोण आहेत, हे मला कृपया सांगा. आणि मधुसूदन, आता इथे मधुसूदन का म्हटलेलं आहे की मधु नावाच्या राक्षसाचा भगवंतांनी वध केला होता. म्हणजे प्रत्येक वेळी इथे कुठेतरी केशनी सुदन असतं, कुठेतरी मधुसूदन असतं. म्हणजे भगवंतांनी जसा राक्षसाचा वध केला आहे तसा आपल्या मनात, आपल्या मध्ये उद्भवलेल्या ज्या अज्ञानरूपी राक्षस जो आहे, तर त्याचा तुम्ही ज्ञानरूपी शस्त्राने त्याचा वध करा आणि आम्हाला कृपया ज्ञानाचा प्रकाश द्या, अशा कुठेतरी विचारांनी प्रत्येक वेळी अर्जुन त्यांना वेगवेगळ्या उपाधी म्हणा, वेगवेगळ्या विशेषणांनी भगवंतांना पुकारत असतात आणि म्हणतात की मग यज्ञांचा अधिपती कोण आहे, तो आपल्या देहामध्ये कसा निवास करतो
आणि मग भक्तियुक्त झालेले मृत्यू समय तुम्हाला कसे जाणू शकतात, जो आपला कालचा शेवटचा श्लोक होता की नाही. तर हे सगळे प्रश्न कुठेतरी घेऊन आज आपण बघूया पुढे. माताजी हे 2 श्लोक वाचा आणि याचा अर्थ माझ्या मते आपल्या पीपीटी मध्ये नसेल, तर तुम्ही तुमच्या समोर पुस्तक असेल तर पुस्तकातनं बघून त्याचा अर्थही वाचा. हरे कृष्ण. माताजी माझ्याकडे पुस्तक नाही, तर ज्याच्याकडे असेल त्यांनी वाचलं तर हो चालेल. हो हो. माता वृषाली माताजी तुमच्याकडे असेल ना. नाही, माझ्या इकडे सार्थगीता नाहीये, नुसतीच पारायण गीता आहे, पण ठीक आहे, बघू हो आपण. हो. हा हा. मी मी बघते, माझ्याजवळ आहे, मी बोलते. बर हा, बर. चालेल चालेल. छान छान. हा. हरे कृष्ण. जरामरण मोक्षाय मामाश्रित्य यतन्ति ये ते ब्रह्म विदुः कृत्स्म ध्यात्मकर्म चाखिलम् साधिभूताधिदैवं मां साधियज्ञं च ये विदुः प्रयाणकालेऽपि च मां ते विदुर्युक्तचेतसः. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. सापडला तर सांगा. हा हा. मगाशी कोण बोललो त्यांच्याकडे आहे, नाहीतर मग मी वाचते. हरे हो, कृष्ण. 1 मिनिट मी काढते ताई. हो हो. हरे काढा कृष्ण. काढा. हा, काढा काढा. मी पण एवढं लांब यायचं, मोठी गीता नाही आणली, छोटी पारायण प्रत घेऊन आली, रोज वाचायला लागते म्हणून. ओके ओके. 7वा अध्याय मधला माताजी 29वा आणि हो, 8व्यातलाच काढते मी. 7वा अध्याय. सातवा. मी 8वा काढला. 1 मिनिट. शेवटचे 2 श्लोक आहेत ना, त्याचा अर्थ. हो हो हो. हम्म. जे मला शरण येऊन वार्धक्य व मरण यापासून सुटण्याचा प्रयत्न करतात ते पुरुष, ते ब्रह्म, संपूर्ण अध्यात्म आणि संपूर्ण कर्म जाणतात. जे पुरुष अतिभूत, अधिदैवत व अधियज्ञ या सर्वांना आत्मरूप होतात व मला काळाशी जाणवतात, ते युक्त चिंताचे पुरुष मला जाणवतात, म्हणजेच मला हे येऊन मिळतात. हरे कृष्ण माताजी. ते युक्त हरे कृष्ण. चित्ताचे पुरुष मला जाणतात आणि म्हणजेच मला येऊन मिळतात. हरे कृष्ण. म्हणजे हरे काल कृष्ण. कुठेतरी आपला जिथे आपण थांबलो होतो तिथेच आजच्या अध्यायाला आपण सुरुवात करतो आहोत. तर आपण आधी अर्जुनाच्या प्रश्नाकडे वळूया. की अर्जुनाचा प्रश्न आहे की ब्रह्म म्हणजे काय. मग ब्रह्म म्हणजे जीव, अविनाशी, जिवंत अस्तित्व. म्हणजे प्रत्येक ह्या ब्रह्मांडामधली जी प्रत्येक जो सजीव जो आहे, तर तो जीव जो आहे त्याला ब्रह्म असं म्हटलेलं आहे. म्हणजे आपला जो आत्मा जो आहे, आपल्याला माहिती आहे की आपला आत्मा हा भगवंतांचा एक सनातन असा, चिरंतन असा अंश आहे आणि तो नाशवंत नाही आहे, तो सनातन आहे. तर असा जो अविनाशी आहे, तर असे हे जे प्रत्येक जीव जे आहेत, तर हे सगळं हे जे तो आत्मा म्हणजे जीव आहे. त्याला ब्रह्म असं सुद्धा म्हटलेलं आहे. मग अध्यात्म काय म्हणत आहे, की आपला जो आत्मा जो आहे हा शुद्ध सात्विक आत्मा आहे, की त्याचा जो स्थायी भाव आहे, त्याचे जे गुणधर्म असतील किंवा त्याचे जे वैशिष्ट्य असतील, ते म्हणजे जीवाचा आपल्या अध्यात्माचा त्याचा नित्य स्वभाव काय आहे. अध्यात्म म्हणजे भगवंताची नित्य उपासना करणं, सेवा करणं, असा हा आपल्या आत्म्याचा स्थायी भाव आहे. मग कर्म काय आहेत? मग काम, फलदायी क्रियाकलाप म्हणजे भौतिक शरीराकडे नेणारी क्रिया. पण मग आपला आत्मा जो आहे, तो आत्मा हा आपला त्या क्रिया करण्यासाठी, कर्म करण्यासाठी त्याला एक शरीर मिळालेलं आहे. शरीररूपी यंत्र मिळालेलं आहे, बरोबर? हे आपल्याला हात-पाय आपण जे दिलं ते यंत्र कशामुळे बनलेलं आहे? तर ते स्थूल शरीर, सूक्ष्म शरीर, पंचमहाभूत, मन, बुद्धी, अहंकार. तर ह्या शरीररूपी यंत्रामध्ये, मग ते ह्या भौतिक प्रकृतीमध्ये जशा ज्या भगवंतांनी आपण काल पाहिल्या की ज्या 8 शक्ती आहेत, त्या 8 शक्तींनी आपलं हे जे शरीररूपी यंत्र बनलेलं आहे. आणि मग आपला आत्मा जो आहे, आत्म्याचा आपल्याला आकारमान किती आहे किंवा आकार माहिती आहे का? की आपला जो केस असतो की नाही, तर आपण त्या केसाचे जर 10,000 भाग केले, तर त्या एका भागाचा असा असा तो आपला आत्मा आहे, की तो आपल्या ह्या
आपलं हे जे 5 फुटी 6 फुटी हे जे शरीर जे आहे त्याला चेतना देण्याचं काम तो आपल्या केसाच्या टोकाच्या 10,000वा भाग जो आहे असा इतकासा असा मायक्रोस्कोपी खाली सुद्धा दिसणार नाही असा तो आपला आत्मा आपल्या शरीरात प्रवेश करतो आणि आपल्या शरीराला चेतना देतो किंवा त्याला आपण आपल्या शरीराला चेतना देतो किंवा आपण सचेतन शरीर असं आपण म्हणू शकतो. आणि मग सगळे आपण मग जे काही आपण क्रिया करतो, जे काही कर्म करतो, तर ते ह्या शरीराद्वारे आत्मा क्रियाशील असतो किंवा कर्म करत असतो. मग अधिभूत म्हणजे काय? तर ही जी प्रकृती आहे, हा जो भौतिक निसर्ग जे आहे, ते म्हणजे अधिभूत. मग अधिदैव म्हणजे काय? तर असं जे की ज्याच्यामध्ये संपूर्ण देवदेवतांचा समावेश आहे, की संपूर्ण ज्या काही प्रतिदेवता आहे, ज्या भगवंताचा जो काही विस्तार आहे, तर त्या सर्वांचा समावेश आहे. म्हणजेच थोडक्यात आपल्याला बघा, आपल्याला जर सांगायचं राहिलं तर भगवंताचं वैश्विक रूप, भगवंताचं विराट रूप, जे आपण 11व्या अध्यायामध्ये बघणार आहोत. मग अधियज्ञ. मग आपल्याला माहिती आहे, की अधियज्ञ कोण आहे किंवा आपल्याला हे माहिती आहे, की भोक्तारम यज्ञ तपसा. मग भोक्तारम यज्ञ तपसा कोण आनंद कोण घेतो आहे? आपण जे काही कर्म करतो आहे त्याचा सर्वोच्च आनंद घेणारा कोण आहे? तर ते परमात्मा आहे. म्हणजे आपण जे कर्म करतो आहे ते जर निष्काम कर्म असेल, त्याच्या फळाची तर आपण अपेक्षा ठेवली नाही, तर आपण त्या कर्माचा आनंद घेणारा कोण आहे? तर तो परमात्मा आहे. म्हणजे त्या त्यागाचा आनंद म्हणजे कर्मयोगाचा आनंद घेणारा कोण आहे? तर तो परमात्मा परमेश्वर भगवान श्रीकृष्ण आहे. मग अधियज्ञ कुठे राहतात? मग जसं मी तुम्हाला सांगितलं, की अधियज्ञ कुठे राहतात म्हणजे भगवान श्रीकृष्ण किंवा परमात्म्याचं जे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, की भगवंताचा आपण जो विस्तार आहे क्षीरोदक्षाय विष्णू आणि त्याच्या ते प्रत्येकाच्या हृदयामध्ये स्थित आहेत. मग क्षीरोदक्षाय विष्णू जे प्रत्येकाच्या हृदयात स्थित आहेत, तर ते कसे? जो तुम्हाला आत्ता मी सांगितलं, की जो आपला आत्मा जो आहे, तो आपल्याला चेतना देतो आहे, तर त्या आत्म्याच्या हृदयामध्ये परमात्मा स्थित आहे. म्हणजे बघा, की तो विराट आत्ताच मी तुम्हाला सांगितलं, की विराट रूप वैश्विक रूप सांगते आहे आणि दुसरीकडे सूक्ष्माती सूक्ष्म, की आपल्याला सामान्य डोळ्याला काय, की आपल्याला मायक्रोस्कोपी खाली सुद्धा आपल्याला त्याची जाणीव होणार नाही. तर असा तो अधियज्ञ, असा तो परमात्मा सर्वांच्या हृदयामध्ये स्थित आहे. मग मृत्यूच्या वेळी आपल्याला भगवंताला स्मरण कसे करायचे किंवा मृत्यूच्या वेळी आपण कृष्णाचे स्मरण कसे करावे? मग जसं मी तुम्हाला काल उदाहरण दिलं, तर आयुष्यभर स्मरणाचा सराव करा. म्हणजे वर्षभर अभ्यास करा, वार्षिक परीक्षेचा पेपर सोपा जाईल. हे एवढं साधं आणि सोपं गणित आहे. तर आपण आता पुढे बघूया. हरे कृष्णा माताजी. हरे कृष्ण. श्री भगवान म्हणाले, अविनाशी दिव्य जीवाला ब्रह्म म्हटले जाते आणि त्याच्या नित्य स्वभावाला अध्यात्म असे म्हणतात. जीवांच्या प्राकृत देहाच्या उत्पत्तीत कारणीभूत असणाऱ्या कार्यांना कर्म आणि सकाम कर्म असे म्हणतात. हरे कृष्ण. हरे कृष्णा. मग आता आपण इथे बघितलेलं आपल्या आत्म्याचा प्रवास, आपण ही स्लाइड हे चित्र तुम्हाला आता ओळखीचं झालं आहे. तुम्हाला माहिती आहे, की आपण आधी बाल्यावस्थेत असतो, एक बाळ म्हणून जन्माला येतो, मग नंतर हळूहळू मोठे होतो, मग नंतर कुमार अवस्थेत, मग तारुण्य, मग मध्यमवयीन, मग कुठेतरी वार्धक्य येतं, वार्धक्याला सुरुवात होते, मग वार्धक्य, मग ते शरीर जीर्ण होत जातं आणि मग ते जीर्ण होत होत ते आत्मा त्या शरीराचा त्याग करतो, हो की नाही? हा आपल्या आत्म्याचा प्रवास आहे. आणि मग हा जो प्रवास आहे, मग हा जो आत्मा जो आहे त्यातला म्हणजे सर्व प्रत्येक आत्म्याला ब्रह्म असं स्वतःची म्हटलेलं आवाज आहे. नाही ऐकू येत अजिबात. नाही येते का माझा आवाज? हरे आणि येतोय माताजी आवाज. कनेक्ट पण होतीये. कसं आहे, पुन्हा फक्त खरखर ऐकू येते आणि जरा तुम्ही बोलताय एवढंच समजतंय. कदाचित तुमचं नेटवर्क नसेल. संजना माताजी, माझा आवाज क्लिअर आहे ना? हो, क्लिअर येतोय माताजी. ओके ओके ओके. ठीक आहे. मग आपण काय होतं, की जो अविनाशी असा जो दिव्य आत्मा जो आहे त्याला ब्रह्म असं म्हटलेलं आहे. आपल्या आत्म्याचा स्वभाव पुन्हा इथे सांगता आहेत, की अध्यात्म म्हणजे भगवंताची सेवा करणं, भगवंताची आपल्याला आराधना करणं, तर भगवंताचा सेवक म्हणून आपल्या आत्म्याचा हा
नित्य स्वभाव आहे. आणि मग पुढे काय सांगता आहेत की आपण जे शरीर धारण करतो किंवा ते शरीर ह्या प्रकृतीमध्ये आपण येतो की नाही, आत्मा ह्या प्रकृतीमध्ये येतो. त्या शरीरामध्ये आणि ते शरीर जे आहे ते पंचमहाभूतांनी बनलेलं आहे. तो ह्या प्रकृतीच्या शक्तींचा विस्तार असल्यामुळे की कुठेतरी आपला आत्मा जो आहे तो सकाम कर्म करण्यासाठी किंवा अं, अ, अ, सकाम कर्म आपल्या ज्या इच्छा आहेत, इंद्रिय इच्छा आहेत किंवा आपल्या आकांक्षा आहेत, तर त्या सगळ्या इच्छा, आकांक्षा त्यासाठी आपला आत्मा प्रेरित होतो आणि मग काय करतो आपण मग आपल्याला सकाम कर्म करण्यासाठी तो प्रेरित होतो आणि मग त्याच्याकडनं आपण सकाम कर्म केली जातात. ज्या क्रिया केल्या जातात त्या कुठल्यातरी इच्छा, आकांक्षा पूर्ण करण्यासाठी, मनोकामना पूर्ण करण्यासाठी केल्या जातात, असं इथे सांगता आहेत. आणि मग पुढे आपल्याला आणि म्हणून मग जसं-जसं तुमचं कर्म असेल, मग आपण कर्मबंधनामध्ये अडकतो की नाही? कर्मबंधन म्हणजे काय? की जे काही कर्म करतो आहे, त्याचा परिणाम म्हणून आपल्याला पुढचं शरीर मिळतं आहे. पुढचं मग आपण जर उत्तम काम केलं, उत्तम आपण पुण्यकर्म केलं आपण असं म्हटलं किंवा आपण तर काय होतं आहे, पुण्याची शिदोरी आपल्याजवळ असेल, तर कुठेतरी आपल्याला पुन्हा मनुष्य जन्म किंवा गुणवान कुटुंबामध्ये आपला जन्म होतो आहे. आणि मग पुन्हा तसंच आपल्याला आध्यात्मिक असं बॅकग्राऊंड मिळेल. पुन्हा आपण भगवंताची सेवा करतोय, भक्ती करतो आहे किंवा आपलं अजून कर्म चांगलं असेल, तर आपल्याला उद्धार होतो आहे आपला. आपण उच्च लोकांमध्ये आपला जन्म होईल आणि मग ते जे सुख आहे किंवा ते आपण भोगून परत ते पुण्याची शिदोरी संपली की परत खाली येणार. जर तुमचं कर्म पापकर्म जास्त असेल किंवा इंद्रिय इच्छा इतक्या असतील आणि त्या इच्छेमध्येच जर तुमचा कुठेतरी मृत्यू झाला, तर पुढचा जन्मही तसाच असेल. आता इथे दाखवलेलं आहे. एखाद्याला नुसतं खा, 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 दिवसभर खा, खा. आपण म्हणतो की नाही की काय भस्म्या घुसलाय की काय एखाद्याला असं. तर इतकं खा, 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 कदाचित त्याचा पुढचा जन्म त्याला डुकराचाही मिळू शकतो. आणि जशी तुमची इच्छा आहे, जशा तुम्ही तर त्या पद्धतीचं म्हणजे जे कर्म आहे, त्या पद्धतीचं तुम्हाला पुढचं शरीर मिळतं आहे. म्हणजे तुम्ही कर्मबंधनात अडकता आहात. कर्मबंधनात का अडकता आहात? कारण की आपण ह्या ह्या प्रकृतीमध्ये आपण ह्या आपण हे जे शरीर जे आहे, तर ते आपण आपला देह जो आपला आत्मा जो आहे, तो क्रिया ह्या शरीराद्वारे करतो आहे. आणि मग शरीराचे काही गुणवैशिष्ट्य म्हणा किंवा काय आहेत, आपण ह्या प्रकृतीमध्ये जन्माला आल्या असल्यामुळे इंद्रिय इच्छा, इंद्रिय भोग म्हणजे आपण सकाम कर्म करतो आहे आणि म्हणून कुठेतरी आपण कर्मबंधनात अडकतो आहे. मग आता आपण पुढे बघूया. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्णा. हे देहभूतांवर निरंतर परिवर्तनशील असणाऱ्या भौतिक प्रकृतीला अधिभूत असे म्हणतात. चंद्र सूर्यासारख्या देव देवतांचा समावेश असणाऱ्या परमेश्वराच्या विराट रूपाला अधिदैव असे म्हणतात. आणि प्रत्येक देहधारी जीवामध्ये परमात्मा रूपाने मी पुरुषोत्तम भगवान वास करतो आणि मलाच आदियज्ञ म्हणजे यज्ञाचा अधिष्ठाता असे म्हटले जाते. हरे कृष्णा. हरे कृष्ण. मग आता इथे आपण भौतिक प्रकृतीला अधिभूत असं म्हणतात. म्हणजे ज्या प्रकृतीमध्ये रूपामध्ये चंद्र सूर्यांसारख्या अनेक देवता आहेत, विविध देवतांचा समावेश आहे. तर असं जे भगवंताचं वैश्विक रूप जे आहे त्याला विराट रूप, त्याला अधिदैव असं म्हटलेलं आहे. ते भगवंताचं विराट रूप आहे. आणि प्रत्येक देहामध्ये भगवंत हे परमात्मा रूपाने स्थित आहे. हे आपण पुन्हा बघितलं. मग आता जसं ह्या सुरवंटाची इच्छा आहे, की माझा कधीतरी मला फुलपाखरू व्हायचंय आणि त्याची इच्छा अशी नकळत पूर्ण होते. त्याच जन्मामध्ये त्याचं फुलपाखरू होत आहे. तसंच आपण जर इच्छा धरली, दृढ व्रत, दृढ श्रद्धा, मनोभावे जर आपण असं ठरवलं आणि जर भगवंताची आपण आराधना केली, तर उपासना केली, सेवा केली, तर निश्चितच आपल्याला इप्सित असं म्हणजे आपलं काय इप्सित आहे, आपला गोल काय आहे, की आपल्याला मोक्षधामात जायचं आहे किंवा आपली आपली जे आणि मग मोक्षधामात जायचं असेल किंवा आपल्याला मोक्ष मिळवायचा असेल, वैकुंठ धामात जायचं असेल, तर त्याच्यासाठी आत्ताच आपण एक श्लोक वाचला, की तुम्ही अंतकाळी तुम्ही तुमच्या मृत्यूसमयी जर मला स्मरण केलं, मृत्यू समयी स्मरण केल्यावर काय होतंय, तो 8व्या अध्यायात पुन्हा एक नवीन श्लोक आहे. वृषाली माताजी आहेत का? नाहीतर मग मी वाचते श्लोक. माताजी मी वाचते तर नाही येत, त्या म्यूट झाल्या, हे ओके. लॉकआउट झालंय, तर मी वाचते. हरे कृष्ण.
अंतकाले च मामेव स्मरणमुक्त्वा कलेवरं य प्रयाति समद्भावं याति नस्त्यत्र संशयः. आणि जो मृत्यू समयी केवळ माझे स्मरण करून आपल्या देहाचा त्याग करतो तो लगेच माझ्या स्वभावाला प्राप्त होतो, यात मुळीच शंका नाही. हरे कृष्ण. हरे कृष्ण. माता इथे भगवंत सांगताहेत, एक शाश्वती देत आहेत, एक ग्वाही देत आहेत की जो मृत्यू समयी माझे स्मरण करतो आणि जो आपला शेवटचा श्वास आहे, जो आपण भगवंताचं स्मरण करून आपण आपला देह त्याग करतो आहे, आपला आत्मा आपला देह सोडतो आहे, तर तो निश्चितच माझ्या स्वभावाला प्राप्त होतो. म्हणजे त्याला निश्चितच मोक्ष मिळणार आहे किंवा मोक्षधामात जाणार आहे, वैकुंठधामामध्ये जाणार आहे आणि यात मुळीच शंका नाही, असं इथे भगवंत सांगता आहेत. पण तो मृत्यू समय कसा असेल हे आपल्याला कसं कळणार, हो की नाही? आता मला सांगा की आपण रोज हजारो लाखो मृत्यू होत असतात. 2 वर्षापूर्वी आपण पाहिलं की अगदीच कोरोना काळामध्ये की आपण ओळखीचे म्हणा किंवा बातम्यांमध्ये बघतो आहे अनेक. पण रोजच्या जीवनात सुद्धा म्हणजे तो जरी कोरोना काळ होता आणि आता नाही आहे, तरी रोजच्या जीवनात सुद्धा अनेक लोकांचा मृत्यू होत असतो. मृत्यू समय हा कसा असतो असं आपल्याला माहिती आहे का? की उद्या तुझा मृत्यू होणार आहे किंवा ह्या तारखेला आहे असं आपल्याला कोणी सांगू शकतं का? नाही. मृत्यू ही अशी गोष्ट आहे की ती आपल्याला माहित नाही, बरोबर? आणि आपला जो वार्धक्यामध्ये जेव्हा आपण मृत्यू होणार, बऱ्याच वेळा कसं होतं की जसं आपण आपलं वय वाढत जातं, आपण जसं वार्धक्य जवळ येत राहतं, तसं कुठेतरी आपल्या शरीराला कुठल्यातरी व्याधी जडतात, कुठलातरी आजार जडतो. कोणाला पॅरालिसिस होतोय, कोणाला अजून वेगळं काहीतरी होतंय, वेगवेगळे आजार जडतात. आणि मग इतकं शरीर जीर्ण होतं की बऱ्याच वेळा असं होतं की आपण कोणी आपल्याला आपलेच घरचे लोक जे आहेत ते हॉस्पिटलमध्ये ऍडमिट करतात. ते कुठेतरी दरवाजाच्या बाहेर असतात. आपण आयसीयू मध्ये असतो. कुठेतरी कोणाला तरी व्हेंटिलेटरवर ठेवलेलं असतं. व्हेंटिलेटरवर ठेवताना आपण बेशुद्ध अवस्थेत असतो आणि त्याशिवाय व्हेंटिलेटर ऑन करता येत नाही. म्हणजे अशा अनेक प्रक्रिया ज्या आहेत, आपण ह्या भौतिक काय म्हणू शकतो, आपण ह्या भौतिक परिस्थितीमध्ये आहोत किंवा ह्या भौतिक प्रकृतीमध्ये आहोत आणि म्हणून ह्या अशा पद्धतीने आपला कोणाचाही एका सामान्य माणसाचा मृत्यू होत असतो. आणि मग अशा वेळी आपण कसं त्या भगवंताचं स्मरण करायचं किंवा ते कसं लक्षात राहील की नाही, मला माझ्या शरीराला एवढ्या वेदना होत आहेत, एवढ्या व्याधींनी मी जर्जर झालेलो आहे, तरीही मला भगवंताला स्मरण करायचं आहे, हे मी कसं लक्षात ठेवणार आहे? आणि ही ग्वाही भगवंत देत आहेत की तुम्ही जर मला स्मरण केलं तर तुम्हाला नक्कीच मोक्षधाम मिळणार आहे. आणि म्हणून त्यासाठी आपल्याला प्रभुपाद हे सांगतात की तुम्ही 16 माळा जप करा, जी तुम्हाला सवय लागेल. जी तुम्हाला सवय लागली की जो सहज भाव असतो, जो स्थायी भाव असतो, की एखादी गोष्ट सहज जेव्हा असते की सुरुवातीला आपल्याला ती सवय लागल्याला वेळ लागतो, त्रास होतो, पण ती सवय लागली की ती सहज होते, ती गोष्ट सहज होते. सहज झाली की मग कुठल्याही परिस्थितीत आपल्या तोंडून मग ते भगवंताचं नाम येतं. मग तुम्ही आजारी आहात किंवा चांगले आहात, तुमची प्रकृती कशी आहे त्याच्याशी काही फरक पडत नाही. तो सहज भाव आला पाहिजे आणि ते सहज नाम येण्यासाठी आपल्याला प्रभुपाद सांगताहेत 16 माळ जप करा. 16 पेक्षा जास्त केला तर उत्तम. आणि त्याच्यासाठी आपल्याकडे अजून एक गोष्ट आहे. ही गोष्ट अशी आहे की आपल्याला तर माहिती आहे की पांडवांना 13 वर्षाचा अज्ञातवास होता. सॉरी 12 वर्षाचा वनवास आणि 1 वर्षाचा अज्ञातवास, असं 13 वर्षाचा वनवास होता. तर त्या वनवासामध्ये असताना एकदा काय होतं की द्रौपदी असते, तिला तहान लागते आणि मग युधिष्ठिर म्हणतात, आधी भीमला सांगतात की बघ इथे कुठेतरी पाण्याची काय व्यवस्था होते का, आम्ही एकाच झाडाखाली थांबतो. आणि मग भीम जातात. ते काही थोडा वेळ होते, वाट बघतात, ते काही परत येत नाहीत. मग युधिष्ठिर महाराज सांगतात की अर्जुनाला सांगतात, जा बरं अर्जुना, काय बघ जरा, कुठे वेळ होतो आहे, एवढा काय वेळ लागतो आहे की या जंगलामध्ये पाणी तर मिळायला पाहिजे. मग अर्जुन म्हणतात ठीक आहे मी जातो. मग अर्जुनही थोडा वेळ होतो अजून, मग अर्जुनही परत येत नाही. मग युधिष्ठिर महाराज नकुल सहदेव यांना सांगतात की नक्की काय झालं की दोघंच्या दोघं गेले, अजून परत नाही आले. मग ते दोघंही परत येत नाही, म्हणजे चौघं भावंड परत आले नाही बघून युधिष्ठिर यांना काळजी वाटायला लागते की नेमकं असं काय आहे, की काय झालं की चौघंही परत नाही आले. मग ते सांगतात द्रौपदीला की तू इथनं हलू नकोस, या झाडाखालीच बस, मी बघून येतो.
आणि मग ते जेव्हा चौघ भावांच्या शोधात जातात तेव्हा पुढे गेल्यावर त्यांना एक तळ दिसतं आणि तळाखाली त्यांचे चौघही भावंड जे आहेत ते मूर्छित पडलेले दिसतात. आणि मग त्यांना वाटतं की हे कसं मूर्छित पडले, काय झालं? आजूबाजूला बघतात तर आजूबाजूला कोणी नाही. मग ते म्हणतात की ते पाणी घ्यायला जातात की पाणी शिंपडू आणि बघू काय होतं. तर जेव्हा तळ्याला पाण्याचा स्पर्श करायला जातात तेव्हा त्यांना एक आवाज येतो आणि तिथे यक्षदेव जे आहेत ते प्रकट होतात आणि ते म्हणतात, तू सुद्धा माझ्या प्रश्नाचं उत्तर नाही दिलं तर प्रश्नाचं उत्तर नाही दिलं तर तुझी पण अवस्था तुझ्या भावंडांसारखीच होईल. तर त्यामुळे पाण्याला स्पर्श करण्याच्या आधी मला हे दे. आणि मग ते प्रश्न विचारतात की जगातली अशी आश्चर्य ह्या जगामधली आश्चर्यचकित करणारी गोष्ट कुठली आहे? आणि मग त्याच्यावर युधिष्ठिर महाराज उत्तर देत आहेत, अहनी अहनी भूतानी गच्छन्ति यमालाम शेषा स्थिरमिच्छन्ति किमाश्चर्यमत परम. मग शेकडो आणि हजारो जीव प्रत्येक क्षणी मृत्यूला भेटतात, परंतु एक मूर्ख प्राणी तरीही स्वतःला मृत समजतो आणि मृत्यूची तयारी करत नाही. ही जगातील सर्वात अद्भुत गोष्ट आहे. याचा अर्थ असा आहे की अनेक अनेक जसं आता मी म्हटलं की हजारो जीव जे आहेत ते प्रत्येक क्षणी हजारो जीव प्रत्येक क्षणाला जन्माला येत असतात, तसे हजारो जीव प्रत्येक क्षणाला मृत्युमुखी पडत असतात. पण तरीही ह्या भौतिक प्रकृतीमध्ये अडकलेले किंवा ह्या स्वकाम इच्छा म्हणा किंवा ह्या इंद्रिय इच्छांमध्ये अडकलेले हे जे प्राणी आहेत, हे त्यांना मूर्ख असं म्हटलेलं आहे, मूढ प्राणी असं म्हटलेलं आहे की स्थावर मालमत्ता गोळा करण्यामध्ये किंवा चैनीमध्ये इतके अडकलेले असतात की हे आपला कधीतरी मृत्यू होणार आहे आणि हे आपल्याला इथेच ठेवून जायचं आहे, याचा आपल्याला काहीही, हे सगळं नाशवंत आहे, आपलं हे शरीर सुद्धा नाशवंत आहे आणि शाश्वत काय आहे हे माहित नाही किंवा त्याची तयारी नाही आणि हीच सगळ्यात जगातील अद्भुत गोष्ट आहे, असं कुठेतरी युधिष्ठिर महाराजांनी उत्तर दिलेलं आहे. आणि म्हणजे आपण सुद्धा बघा की आपल्याला सुद्धा माहिती आहे की आपण सुद्धा इतक्या भौतिक इंद्रिय इतक्या गोष्टी गोळा करत असतो, इतक्या गोष्टी गोळा करत असतो. स्थावर जंगम म्हणजे स्थावर मालमत्ता, पण एवढी आणि त्याच्या मागे एवढे आपण 24/7 धावतोय, नोकरी करतो आहे, मग कुठे पार्ट टाइम मिळतं का, मग अजून कुठला आपण पार्ट टाइम बिझनेस करू शकतो आणि इतके आपण मागे धावतो आहे की परमसत्य काय आहे, परमतत्व काय आहे, आपला जन्म कशासाठी झाला आहे, याचा कुठेतरी आपल्याला विसर पडतो. आणि मग पुढे भगवंत म्हणत आहेत की ज्या भावनेमध्ये आपण असतो शेवटच्या क्षणी, मग त्या भावनेमध्ये असल्यावर काय होतं त्याच्यासाठी भगवंत काय म्हणत आहेत बघूया. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. यम यम वापि स्मरन् भावं त्यजत्यन्ते कलेवरं तं तमेवैति कौन्तेय सदा तद्भाव भावितः. हे कौन्तेय, आपल्या देहाचा त्याग करीत असताना मनुष्य ज्या ज्या भावाचे स्मरण करतो त्या त्या भावाची तो निसंदेह प्राप्ती करतो. हरे कृष्ण. हरे कृष्णा. मग आता इथे भगवंत सांगतायत की मृत्यू समय जर तुम्ही आत्ताच भगवंतांनी ग्वाही दिली, तुम्ही माझं स्मरण करा, तुम्हाला नक्कीच माझ्या स्थायी भावाची म्हणजे माझ्या वैकुंठ धामाची तुम्हाला प्राप्ती होईल. पण तुमच्या मनात जर दुसरा कुठला विचार असेल तर ज्या भावनेमध्ये तुमची शेवटचा क्षण तुमचा असेल, ज्या भावनेमध्ये तुमचा मृत्यू होतो, ज्या भावनेमध्ये तुम्ही तुमचा आत्मा तुमचं शरीर त्याग करता आहे, तो त्या भावनात ते शरीर तुम्हाला निसंदेह पुढच्या जन्मी प्राप्त होतं. मग इथे भरत महाराजांची गोष्ट आहे. तुम्हाला आठवत असेल की भरत महाराज, मी तुम्हाला 3ऱ्या अध्यायात सांगितलं होतं की मी 8व्या अध्यायामध्ये तुम्हाला ही गोष्ट सांगेन. तर ही श्रीमद भागवतम मधली गोष्ट आहे. भरत महाराज ज्या नावावरून आपल्या ह्या संपूर्ण देशाला आपल्या ह्या भारत असं नाव पडलेलं आहे, असे हे भरत महाराज तर हे सुद्धा भगवंताचे भक्त असतात आणि उत्तम पद्धतीने ते राज्य सांभाळत असतात. आणि मग वार्धक्य येतं आणि वार्धक्य आल्यावर ते आपल्या मुलांना सगळं आपलं जे काही राज्य वगैरे आहे ते सोपवून ते संन्यासाश्रम स्वीकारतात आणि आपलं राज्य वगैरे सगळं सोडून ते जंगलामध्ये प्रस्थान करतात. मग असंच त्यांचं सगळं मग एका कुटी बांधतात, तिथे राहतात, त्यांचं जे काही यज्ञ जप जे काही आहे ते सगळं सुरू आहे. आणि मग एकदा काय होतं, सकाळी
की असंच ते जात असताना तिकडनं त्यांना दिसतं की एक हरीण, तर ती हरीण गर्भवती असते आणि ती आपल्या जीवाचा आकांतांडव करून धावते आहे. आणि मग ते बघतात ते जरा की ही का धावते आहे, तर बघतात तर मागे एक वाघ लागलेला आहे. आणि मग त्या जवळच्या नदीमध्ये ती उडी घेते. उडी घेतल्यावर काय होतं, की ती जी हरीण जी गर्भवती असते, तर ती तिथे तिच्या पिल्लाला जन्म देते. आणि त्या नदीतनं ती पलीकडे जाते. आणि तो जो वाघ जो असतो तो सुद्धा तिच्या मागे पलीकडे जातो आणि तो वाघ त्या हरिणीला खाऊन टाकतो. पण हे जे इथं जे नदीमध्ये हे जे पिल्लू असतं, तर ते भरत महाराज बघतात, की ते तसंच तिथे भेदरलेलं, घाबरलेल्या अवस्थेमध्ये ते सुद्धा ते पिल्लूला वाचवण्यासाठी त्या नदीमध्ये उडी घेतात. आणि ते घाबरलेलं, भेदरलेलं असं ते तान्हं पिल्लू, हरणाचं पाडस आपण ज्याला म्हणतो, तर त्याला घेतात. त्याला थोडंसं काय म्हणतात एक शाश्वती देतात आणि ते त्या आपल्या कुटीमध्ये घेऊन येतात. आणि मग अगदी लहानपणापासून म्हणजे जन्म झाल्यापासून ते जसं-जसं ते वाढतं आहे, मोठं होतं आहे, तसं कुठेतरी ते त्यांचा सांभाळ करायला लागतात किंवा त्यांच्या सोबतच ठेवतात. आणि मग काय होतं, की त्यांनी मग ते त्या पिल्लूच्या कुठेतरी मोहात पडून म्हणू शकतात किंवा त्यांना काळजी वाटू लागते, प्रेम वाटू लागतं, माया वाटू लागते, की काळजी इतकी वाटू लागते, की हे परत कुठे गेलं तर, परत कुठल्या वन्य पशूने त्याला काही केलं तर, हरवलं तर, रस्ता चुकलं तर. आणि ही काळजी करता काय होतं, की त्यांचं जे काही यज्ञ सुरू आहे, जो काही ध्यान, धारणा, जी काही नामजप, जे काही सगळं सुरू आहे, जे पूजाविधी सुरू आहेत, तर त्याच्यामध्ये कुठेतरी संपूर्ण मन त्यांचं ते एकाग्र होत नाही आहे. मनात कुठेतरी विचार सुरू आहे, की "अरे, त्याचं काय झालं? तो कुठेतरी कुठे गेला का? का माझ्या बाजूलाच आहे? आजूबाजूला कुठे आहे?" तर ते पूजाविधी करताना त्याचं त्या पाडसाला कुठेतरी शोधतात, की आहे ना बाजूला, सुरक्षित आहे ना? काही करत तर नाही ना? हा विचार मनामध्ये त्यांच्या येतो. म्हणजे त्यांच्या पूजाविधीमध्ये कुठेतरी अ, आपण काय म्हणू शकतो अडथळा येतोय किंवा व्यत्यय व्यत्यय कसला येतोय, की त्यांच्या संपूर्ण इंद्रिय ते सम्मिलित करू शकत नाही आहे. कुठेतरी मोह, कुठेतरी आसक्ती पुन्हा जन्माला येते आहे, की ज्यांनी संन्यासाश्रम स्वीकारला आहे, तर ते पुन्हा त्या पाडसाच्या प्रेमामध्ये किंवा म्हणा किंवा काळजीपोटी म्हणा, तर पुन्हा आसक्ती कुठेतरी वर डोकावू पाहते आहे. आणि मग असेच ते भरत महाराज नंतर हळू-हळू वृद्ध होतात. वृद्ध झाल्यानंतर जेव्हा त्यांचा शेवटचा क्षण किंवा जेव्हा त्यांचा मृत्यू व्हायला लागतो म्हणजे होतो तेव्हा ते त्या हरे कृष्ण हां. तर ते जेव्हा त्यांचा मृत्यू होतो तेव्हा त्यांना त्या हरणाच्या पिल्लाचीच काळजी असते, की अ, नेमकं काय होईल, की माझा मृत्यू झाल्यानंतर ह्या हरणाच्या पिल्लाचं काय होईल, ह्या पाडसाचं काय होईल? आणि त्याच विचारांनी, त्याच भावनेने ते शरीर त्यांचं सोडतात किंवा त्यांचा तो आत्मा जो आहे तो शरीर सोडतो. आणि मग काय होतं पुढचा जन्म कारण की हरणाची इच्छा मनात आहे, त्यामुळे पुढचा जन्म त्यांना हरणाचा मिळतो. पण ते भगवंताचे असे श्रेष्ठ असे भक्त असतात. त्यामुळे त्या हरणाच्या जन्मातही त्यांना मागच्या जन्मामध्ये आपण भगवंताचे सेवक होतो, भक्त होतो आणि आपण काय चुकलो आणि म्हणून आपल्याला मनुष्य जन्मापासून आपल्याला हरणाचा जन्म मिळाला, हे कुठेतरी त्यांच्या लक्षात येतं. आणि मग ते जेव्हा हरणाच्या जन्मात असतात, ते सुद्धा तेव्हा ते कुठल्यातरी साधूंच्या किंवा त्यांच्याच कुटीपाशी राहतात किंवा तिथेच भगवंताचं जे काही यज्ञ जे काही सुरू आहे, पूजाविधी सुरू आहे, तर तिथेच आसपास राहतात. त्यांनी त्या प्रसादामधलंच प्रसाद ग्रहण करतात वगैरे. आणि जेव्हा त्या हरणाचा जन्म तेव्हा त्याचा त्याग करतात, तेव्हा त्यांचा पुन्हा जड भरत म्हणून त्यांना पुन्हा मनुष्य जन्म मिळतो. पण जड भरत त्याचा जन्म मिळतो आणि मग जड भरताच्या जन्मामध्ये असं आहे, की त्या सामान्य म्हणजे आपल्या भौतिक लोकांसाठी असं वाटेल, की अ, त्यांनी त्यांची आध्यात्मिक प्रगती, प्रगल्भता इतकी वाढलेली असते, की ते त्याच ट्रान्समध्ये असतात. पण त्यामुळे त्यांना ह्या भौतिक जगाशी त्यांचा काहीही संबंध त्यांना काही घेणं-देणं नाही आहे. ते त्याच ट्रान्समध्ये आहेत. पण आपल्यासाठी असं वाटतं, की
हे जड बुद्धीचे आहेत का, मंद बुद्धीचे आहेत का, आणि म्हणून त्यांचं जडभरत हे नाव ठेवलेलं आहे. आणि मग नंतर मग त्या शेवटी जडभरताचा जेव्हा मृत्यू होतो तेव्हा त्यांना मोक्ष मिळतो. म्हणजे जर तुम्ही कितीही उत्तम म्हणजे किती शुद्ध भक्त आहात, किती हे, पण एक तुमची जर मृत्यूसमयी जर तुम्ही जी भावना जी तुम्ही मनात ठेवून जर तुम्ही वावरलात, तर नक्कीच ती भावना तुम्हाला पुढच्या जन्मामध्ये प्रकट होते, असं इथं कुठेतरी पुन्हा सांगता आहेत. आणि म्हणून भगवंत इथे पुन्हा सांगता आहेत. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. तस्मात् वर्षकालेषु मामनुस्मरयुध्य च मय्यर्पित मनोबुद्धिर् मामे वैश्यत संशयः. म्हणून अर्जुना, तू सदैव माझा कृष्णाच्या रूपात विचार कर आणि त्याच वेळी तुझे युद्धाचे विहित कर्तव्य पार पाड. मला समर्पित केलेले तुमचे कार्य आणि तुमचे मन आणि बुद्धी माझ्यावर स्थिर केल्याने तुम्ही निसंशयपणे मला प्राप्त करा. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणून इथे भगवंत सांगत आहेत की तू जे तुझं कर्म करतो आहेस, तर ते कर्म करताना तू नक्की मला माझ्या कृष्णाच्या रूपामध्ये तू स्मरण कर, आणि ते स्मरण करता करता तुझं कर्म कर. संपूर्ण तुझं कर्म हे जे आहे ते मला समर्पित कर. तुझ्या बुद्धीमध्ये तुझ्या म्हणजे सगळं जे काही आहे विचारांमध्ये तू फक्त आणि फक्त माझ्यावर केंद्रित कर, आणि निसंशयपणे तू माझ्या धामाची प्राप्ती करशील किंवा मोक्षधामाची प्राप्ती करशील, असं इथे भगवंत सांगत आहेत. आणि आपल्याला इथं शेजारच्या चित्रामध्ये प्रल्हाद महाराज दिसत आहेत, की प्रल्हाद महाराजांनी श्रीमद भागवतम मध्ये सांगितलं होतं की आपलं वार्धक्य किंवा याची व्याख्या त्यांनी केलेली आहे, आपण असं म्हणू शकतो. की ते म्हणतात की वार्धक्य म्हणजे काय, तर जन्मानंतरचा प्रत्येक दिवस म्हणजे वार्धक्य किंवा वृद्ध काळ. आणि त्यासाठी आपल्याला म्हणूनच आपल्याला लहानपणापासून आपल्याला भगवंताची नाम घ्यायचं आहे, सेवा करायची आहे. आणि म्हणून जेव्हा भक्त प्रल्हाद ते त्यांच्या सवंगड्यांना, त्यांच्या मित्रांना सुद्धा, जसं ते भगवंताचं नाव घेत होते, तसं ते त्यांच्या मित्रांना, सवंगड्यांना सुद्धा त्यांनी त्या भगवंताची गोडी लावली होती, की परमात्मा कोण आहे याची ओळख करून दिली होती. आणि म्हणून मी तुम्हाला एक उदाहरण देते, की जे मी युवा बॅच घेत असल्यामुळे मी त्यांना ते उदाहरण द्यायची, ते तुम्हालाही देते. की वार्षिक परीक्षा मार्चमध्ये असते, पण आपल्याला जून पासून आपला टर्म सुरू होतो, आणि म्हणून जून पासून आपण अभ्यास करायचा. आणि म्हणून आपण आपला जन्म आणि मृत्यूच्या ह्या कालावधीमध्ये अगदी लहानपणापासून जर आपण आपल्या भगवंताची भक्ती केली, भगवंताची सेवा केली, तर ती सहज अशी आपल्याला भगवंत हे आपल्या सहज स्मरणात राहतात. त्यासाठी वेगळं काहीतरी आपल्याला आठवावं लागत नाही, करावं लागत नाही. आणि मग आता आपण पुढे बघूया. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. माताजी कदाचित इंटरनेट प्रॉब्लेम असेल. ओके ओके. मला वाटलं माझाच गेला की काय. नाही कदाचित इकडे थोडा पाऊस आहे ना, त्यामुळे थोडा ओके ओके ओके. हा. हरे कृष्ण. अभ्यास योग युक्तेन चेतसनाना गमीना परम पुरुष दिव्यम याती पार्थानुचित्तन. जो परमपुरुष भगवंताचे ध्यान करतो त्याचे मन सतत माझ्या स्मरणात गुंतलेले असते, मार्गापासून अविचलित असते. तो हे पार्थ म्हणजेच अर्जुना, तो माझ्यापर्यंत नक्की पोहोचतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग आता इथे भगवंत सांगत आहेत की जो सतत माझं ध्यान करतो, माझ्या स्मरणात असतो, की तो मार्गापासून कधीही अविचलित होत नाही, आणि तो माझ्यापर्यंत नक्की पोहोचतो. म्हणजे हे सरावाने शक्य आहे. अभ्यास योग युक्तेने जो सतत करतो आहे, ज्याचा सराव उत्तम आहे, ज्याचा अभ्यास उत्तम आहे, तो परीक्षेत नक्की पास होणार, ही ग्वाही भगवंत देत आहेत. त्यामुळे आपण जर रोज रोज न चुकता, म्हणून प्रभुपादांनी आपल्याला सांगितलेलं आहे की 16 माळा जप करा, आणि आणि मग तो आपला एक घरचा अभ्यास आहे असं समजून जर आपण केला, तर निश्चितच आपल्याला आपल्या स्मरणात भगवंत सतत राहतील. आणि जेव्हा ज्यांचे सतत स्मरणात असतात त्यांचं विस्मरण कसं होईल, आणि विस्मरण नाही झालं तर आपण निश्चितच आपला जो काही निर्णायक क्षण असेल तेव्हा आपण भगवंताला स्मरण करू शकतो. आणि त्याच्यासाठी आपल्याकडे अजून एक गोष्ट आहे, अजामिल. तर ही सुद्धा आपल्याला भागवतम मधलीच गोष्ट आहे, की अजामिल हा एक
ब्राह्मण पुत्र आहे आणि तो पण म्हणजे असा खूप गुणवान असा असतो. उत्तम पद्धतीने म्हणजे आपल्या आई-वडिलांचं जे काही सेवा म्हणा किंवा त्यांनी जे काही धडे दिलेले आहेत, तर त्या पद्धतीने त्याचं आचरण असतं आणि मग नंतर त्याचं लग्न होतं, तर बायकोही उत्तम गुणवान अशी असते. आणि असंच एकदा काय होतं, की काही पूजा विधी, काही यज्ञ काही करायचं असेल, तर त्याच्यासाठी तो त्या यज्ञाची काही जी काही सामुग्री आहेत, समिधा आहेत, ते घेण्यासाठी तो अ, बाहेर जातो. आणि मग वाटेमध्ये त्याला काही जंगल लागतं येताना, येत असतो तेव्हा. तर तिथे त्याला येताना एक वेश्यास्त्री आणि एक पुरुष हे त्यांना दिसतात. आणि मग कुठेतरी ते त्यांचा मार्ग बदलतात. पण मार्ग बदलतात, पण पुन्हा त्यांची इच्छा होते, की ते काय करतात, तर त्यांच्याकडे बघण्याची. त्या वेश्यास्त्री सुंदर असते दिसायला आणि त्यामुळे तिच्याकडे बघण्याची पुन्हा-पुन्हा इच्छा होते आणि मग ते पुन्हा-पुन्हा ते आपला मार्ग आपण कुठेतरी आपण चुकतो आहे की काय आणि म्हणून पुन्हा-पुन्हा ते आपल्याला मन नियंत्रण आणण्यामध्ये प्रयत्न करतात. पण ते काही केलं त्यांचं मन नियंत्रणात येत नाही. आणि मग दुसऱ्या दिवशी ते घरी येतात, पण दुसऱ्या दिवशी पुन्हा ते त्या वेश्यास्त्रीच्या शोधात जातात. आणि मग ते तिला भेटतात आणि मग तिच्याकडे जाऊ लागतात. आणि मग ते इतके त्या वेश्यास्त्रीच्या मागे ते का म्हणा किंवा प्रेमात पडतात, की आपल्या आई-वडिलांना, आपल्या बायकोला राहत्या घरातनं बाहेर काढतात आणि ते तिला घरी घेऊन येतात. आणि मग त्या वेश्यास्त्रीशी लग्न करून त्यांना 10 मुलं होतात. 1 नाही, 2 नाही, तर 10 मुलं होतात. 10व्या मुलाचं नाव त्यांनी नारायण असं ठेवलेलं असतं. आणि जेव्हा नारायणाला अ, जेव्हा मोठा होता नारायण हा त्यांचा खूप लाडका असतो आणि सतत आपलं नारायण, नारायण काय झालं की आपलं त्याला हाक मार, त्याला हे कर आणि असंच करत-करत त्या अजामिलचं वृद्धावस्थेमध्ये म्हणजे वृद्ध म्हातारे होतात. आणि मग त्यांना इतकं सगळं हे केलं आणि ते आपलं ती वेश्यास्त्रीच्या नादी लागल्यामुळे त्यांनी जो उत्तम असा गुणवान असा तो ब्राह्मण मुलगा असतो, तर तो तिच्या सगळ्या इच्छा, आकांक्षा पूर्ण करण्यासाठी चोरी म्हणू नका, हे म्हणून अनेक सगळ्या ज्या वाईट सवयी आहेत, जो व्यभिचार आहे, तो सगळा करून त्यांनी टाकलेला असतो आणि म्हणजे सगळी पापकर्म त्याने केलेली असतात. मग वार्धक्य येतं, मृत्यूक्षमी शेवटचा क्षण जवळ येतोय आणि आज तर तेव्हाच ते आपल्या मुलाला हाक मारत आहेत. नारायण, नारायण, नारायण करत आहेत आणि तिथेच त्यांचा मृत्यू होतो. तिथं मृत्यू झाल्यानंतर यमदूत येतायत त्याला घेऊन जायला. तर तिथेच ना अ, विष्णुदूत पण आले आहेत आणि विष्णुदूत म्हणतात, की "याला आम्ही घेऊन जाणार आहे. नारायण, नारायण करत आहेत." यमदूत म्हणतात, "नाही, हा इतका व्यभिचारी आणि पापी आहे, याला आमच्याचकडे घेऊन जायचं आहे आणि तो नारायण त्याच्या मुलाला हाक मारत होते." पण ते म्हणाले, "नाही, त्यांनी कोणाला का हाक मारेना, ते नारायणाला हाक मारत आहेत. त्यामुळे त्यांना आमच्याकडे नेणं गरजेचं आहे विष्णू लोकामध्ये." मग त्यांच्यामध्ये चर्चा होते. मग विष्णुदूत सुद्धा बघतात, की याने खूप आयुष्यात पापं केलेली आहेत. खूप अ, अ, व्यभिचार वगैरे सगळं झालेलं आहे. मग त्यांना ते असं ठरवतात, की याला पुन्हा एक संधी देऊया. आणि मग ते त्याला काही घेऊन जात नाही आणि पुन्हा त्याचा जो आत्मा जो आहे, पुन्हा त्याचे ते प्राण जे आहे, त्या शरीरामध्ये सोडतात. आणि हे सगळं जे आहे, ही सगळी चर्चा जी आहे, तर त्या अजामिलने कुठेतरी ऐकली आहे, बघितली आहे. आणि त्यामुळे जेव्हा पुन्हा प्राण त्या शरीरामध्ये जात आहेत, तेव्हा ते खाटकन उघडतात आणि त्यांचे डोळे उघडत आहेत, की मी माझ्या आयुष्यामध्ये माझ्या ह्याच्यात मी काय केलं? आणि त्या क्षणी ते त्या वेश्यास्त्रीचा, त्या पत्नीचा, सगळ्यांचा त्याग करून ते अ, 1 नाही 2 नाही 12 वर्ष तपश्चर्या करत आहेत आणि भगवंताचं नाव घेत आहेत. आणि मग नंतर 12 वर्षांची कठोर तपश्चर्यानंतर मग त्यांना अ, वैकुंठ धामासाठी तिकडे विष्णुदूत पुन्हा घ्यायला येत आहेत. तर म्हणजे जरी इथे आता असं आहे, की जरी तुम्ही भगवंताच्या भक्तीमध्ये किंवा कुठेतरी जर तुम्ही चुकला आहात, म्हणजे तुमच्या वागणुकीमध्ये, पण नंतर तुम्ही ती चूक दुरुस्त करता आहात किंवा भगवंताला शरण जाता आहात आणि त्याचं नामस्मरण करता आहेत आणि त्या शेवटच्या क्षणाला सुद्धा तुम्ही भगवंताला स्मरण करून तुमचे प्राण सोडता आहेत, तर नक्कीच तुम्हाला अ, वैकुंठ धाम किंवा भगवंत तुम्हाला त्यांच्या धामात परत घेऊन जातात, असं इथे सांगता आहेत.
आणि आता आपण पुढे बघूया. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मनुष्याने परमपुरुषाचे सर्वज्ञ, पुरातन, नियंता, अणुपेक्षाही सूक्ष्म सर्व गोष्टींचे पालन करता, सर्व भौतिक कल्पनांच्या अतीत असणारे अचिंत्य आणि नित्य पुरुष या रूपामध्ये ध्यान केले पाहिजे. परमपुरुष सूर्याप्रमाणे तेजस्वी आहे. ते भौतिक प्रकृतीच्या पलीकडे अर्थात दिव्य आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग आता इथे आपल्याला धारणा कोणाची लावायची किंवा आपण पाहिलं आहे की नाही अष्टांग योगामध्ये, तर मग आपण जेव्हा भगवंताचं आपण सगुण रूपामध्ये भगवंताची आपण आराधना करायची, कारण की आपण ब्रह्मस्वरूप किंवा आपण पाहिलेलं आहे की जेव्हा आपण ब्रह्मन स्वरूपात किंवा त्या ऊर्जेचा स्रोत आपण म्हणू शकतो किंवा अशा याच्यात जर आपण केलं तर आपल्याला शेवटी पुन्हा भगवंताच्या परमात्मा स्वरूपात किंवा भगवान रूपामध्येच आपल्याला त्यांची पूजा किंवा आराधना करायची आहे. आणि म्हणून इथे भगवंत सांगतात की माझ्या परमपुरुषाच्या त्या रूपाची, त्या मोहक अशा रूपाची तुम्ही आराधना करा किंवा तुम्ही ध्यान लावा, धारणा लावा. म्हणजे आणि मग ते भगवंताचा रूप कसं आहे, जे परमतत्व म्हणू शकतो, जे सगुण साकार जे आहे ते सुंदर मोहक असं आहे. आणि मग ते सर्व गोष्टींचं, सर्व तिन्ही लोकांचं, पराप्रकृती अपराप्रकृती, या सगळ्या गोष्टींचं पालन करता आहेत. मग आपण ते पालन करता कसे आहेत, आपण पाहिलं की ह्या सजीव सृष्टी जी आहे त्याच्यामध्ये प्रत्येक सजीवामध्ये एक आत्मा आहे की नाही, त्या आत्म्याच्या रूपामध्ये एक परमात्मा आहे, स्थित आहे, ज्याला आपण क्षीरोदक्षाय विष्णू म्हणतो. तर त्या पद्धतीने ते सर्व सृष्टीचं पालन करता आहेत. आणि अशा ह्या रूपामध्ये भगवंताचं आपण ध्यान केलं पाहिजे की ते विराट त्यांचं असं स्वरूप आहे, तसं सूक्ष्मातिसूक्ष्म असं त्यांचं स्वरूप आहे. तर त्या स्वरूपाचं आपण त्यांचं आपल्याला स्मरण केलं पाहिजे. आणि ते इतके तेजस्वी आहेत की त्यांचे जे ज्योतिर्ब्रह्म किंवा आपण ज्याला वैकुंठ धाम असं म्हणतो की तिथं कुठेही सूर्यचंद्र तारे नाहीत, आपण बघणार आहोत हळूहळू पुढे, आणि ते स्वयंप्रकाशित आहेत. तर ह्या भौतिक प्रकृतीच्या पलीकडे आहेत. मग ही भौतिक प्रकृती, दिव्य अशी जी प्रकृती आहे, तर ते काय आहे ते बघणार आहोत. पण त्याच्या आधी आपण हा श्लोक बघणार आहोत. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मामुपेत्य पुनर्जन्म दुःखालयं शाश्वतं नाप्नुवन्ति महात्माना संसिद्धिं परमां गता. मला प्राप्त झाल्यानंतर महान आत्मे जे भक्तीमध्ये योगी आहेत ते कधीही या तात्पुरत्या जगात परत येत नाही, जे दुःखांनी भरलेले आहे, कारण त्यांना सर्वोच्च पूर्णता म्हणजे परमसिद्धी प्राप्त झाली आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता हा जो साधूचा व्हिडिओ आहे बघा, तो इतका प्रयत्न करतो आहे आणि काही लोकांना याच्यासाठी हा नुसताच प्रयत्न करतो आहे आणि काही लोकांसाठी ते सहज शक्य आहे. आपल्याकडे पण असंच आहे. काही लोकांसाठी हे जे ब्रह्मांड जे आहे, तर हे इतकं याच्यातून बाहेर पडणं इतकं कठीण आहे. आणि ह्या भौतिक प्रकृतीमध्ये, ह्या मृत्यू लोकामध्ये जे आपण राहतो आहे, त्याला दुःखालयम अशाश्वतम असं म्हटलेलं आहे. आलय, दुःखालय म्हणजे दुःखी कष्टी लोकांचं घर. आलय म्हणजे आपल्याला माहिती आहे विद्यालय, त्याच्यानंतर रुग्णालय, आपल्याला हे शब्द आपण ऐकलेले आहेत. तसेच दुःखालय, हे जे मृत्यूलोक जे आहे एक दुःखालय आहे की जिथे तुम्हाला त्याच्यातनं बाहेर पडणं केवळ आणि केवळ अशक्य आहे. पण तुम्ही सहजरित्या बाहेर पडू शकता जेव्हा तुम्ही भगवंताला शरण जाता आहात आणि पूर्णपणे तुम्ही त्यांना शरण जाऊन सर्व मनोभावे, श्रद्धेने, दृढ चित्ताने भगवंताची आराधना करता आहात, सेवा करता आहात, भक्ती करता आहात. आणि जेव्हा क्रमशः तुमची उन्नती होते आहे, आध्यात्मिक उन्नती होते आहे, तेव्हा हा दरवाजा सहज उघडतो आहे आणि सहज तुम्ही याच्यातनं बाहेर पडतात. नाहीतर ह्या अशा आपण उड्या मारत राहतो आणि पुन्हा जन्म मृत्यू या दुःखालयामध्ये आपण अडकलेले राहतो. आणि मग आपण हरे कृष्णा माताजी वाचा आहे. हरे कृष्ण. भौतिक जगतातील सर्वोच्च ग्रहापासून खालपर्यंत सर्व दुःखाची ठिकाणे आहेत, जिथे वारंवार जन्म आणि मृत्यू होतो. परंतु हे कुंतीच्या पुत्रा, जो माझ्या निवासस्थानी पोहोचतो तो पुन्हा जन्म घेत नाही. हरे कृष्ण. हरे कृष्ण. माहिती ते सांगता आहेत की भौतिक जगातील हे ब्रह्मांडामधली हे सगळे जे घरं जे आहेत, हे सगळे ग्रहलोक जे आहेत,
जरी आपण स्वर्ग लोकामध्ये जरी आपला जन्म झाला, आपल्याला वाटतं आपला उद्धार झाला, अरे पण पुण्याची शिदोरी संपल्यानंतर पुन्हा मृत्यू लोकामध्ये जायचं आहे की नाही? म्हणजे आपण या ब्रह्मांडामधनं बाहेर पडतच नाही आहोत. त्यामुळे इथे भगवंत सांगतायत की हे सगळे ग्रहलोक जे आहेत ही दुःखाची ठिकाणं आहेत. हे दुःखालय अशाश्वत आहे आणि जिथे वारंवार तुमचा केवळ जन्म आणि मृत्यूच होत असतो. कारण आपण कर्मबंधनातच अडकतो आहोत आणि म्हणून भगवंत सांगतायत की पण जो याच्यातून बाहेर पडला, ह्या चक्रातून बाहेर पडला, मला शरण आला, माझ्या धामाला आला, त्याचा तो दिव्य शरीराची प्राप्ती करतो आहे आणि त्याचा पुन्हा मृत्यू होत नाही किंवा तो पुन्हा कधीही या ब्रह्मांडामध्ये प्रवेश करत नाही, त्याचा पुन्हा जन्म घेत नाही, अशी ग्वाही सुद्धा भगवंत देत आहेत. मग आता आपण पुन्हा एकदा हे बघणार आहोत की आपलं ब्रह्मांड काय आहे. तर त्याच्यामध्ये आपण बघूया की आपण बघितलेलं आहे हे 4थ्या अध्यायामध्ये, आज परत बघायचं आहे. मानवी गणनेनुसार ब्रह्मदेवाचा 1 दिवसाचा कालावधी म्हणजे 1000 युगे एकत्र केली जातात आणि त्याच्या रात्रीचाच कालावधी देखील असाच आहे. म्हणजे आपण कल्प पाहिलेला आहे बरोबर, की एक कल्प म्हणजे असे 1000 आणि जेव्हा ब्रह्मदेवाचा दिवस होतो तेव्हा सृष्टीची उगम होतो. ब्रह्मदेवाचा दिवस प्रकट होतो तेव्हा ही जीवसृष्टी अस्तित्वात येते आणि ब्रह्मदेवाच्या रात्रीच्या आगमनाने त्या सृष्टीच्या सर्व नष्ट होते. म्हणजे सृष्टी पुन्हा लयास पावते आहे. पुन्हा पुन्हा तो दिवस येतो आणि पुन्हा प्राणी यजमान सक्रिय होतात आणि हे पार्थ पुन्हा रात्र पडते आणि पुन्हा ते असहाय्यपणे विरघळतात. म्हणजे ह्या सृष्टीमध्ये आपण आता जे बघितलं की हे जे दुःखालय अशाश्वतम आहे किंवा आपल्या हा आत्म्याचा जो प्रवास जो आहे, तर किती वर्षानुवर्ष आपण या ब्रह्मांडामध्ये अडकलेलो आहोत बघा. की जसा जेव्हा ब्रह्मदेवाचा दिवस उजाडतो आणि तेव्हा हे आपण अस्तित्वात येतो आणि पुन्हा आपण जन्म मृत्यू जन्म मृत्यू जन्म मृत्यू या चक्रामध्ये आपण पुन्हा पुन्हा अडकतो आहोत. आणि अडकल्यामुळे काय होतंय की जेव्हा ब्रह्मदेवाची रात्र होते आहे, आपण ह्या ब्रह्मांडातनं बाहेर पडतच नाही आहोत, पण आपण इथेच विरघळतो आहे असहाय्यपणे आपला हा आत्मा. आणि जेव्हा पुन्हा त्या ब्रह्मदेवाचा दिवस उगवतो आहे, तर पुन्हा एक नवीन शरीर धारण करून एक नवीन आपण इथे पुन्हा ह्या दुःखालय अशाश्वतम मध्ये आपण येतो आहे. आणि म्हणून आपण हे असंच फिरत राहायचं आहे का? आपण त्या आपल्याला शाश्वत असं म्हणजे आपलं हरे कृष्णा, मला ना इथे माझं इंटरनेट गोल गोल फिरतंय. माझा आवाज येतोय ना? हो माताजी, तुमचा आवाज क्लिअर आहे. ओके ओके हा. तर आपण आपल्याला जर आपण ह्या जन्ममृत्यूच्या वेठ्यातून जर आपल्याला अडकायचं असेल, आपल्याला त्या शाश्वत धामामध्ये जायचं असेल, तर आपल्याला बघा की ह्या एवढ्या कालावधी किंवा अशा अनेक आपण ज्या ब्रह्मदेवाचे दिवस आहेत, ब्रह्मदेवाच्या रात्री आहेत आणि अशा वर्षानुवर्ष युगानुयुग आपला आत्मा इथेच आहे आणि याच्यातनं जर आपल्याला बाहेर पडायचं असेल, तर आपल्याला भगवंताला शरण जाण्याशिवाय आपल्याकडे पर्याय नाही आहे, दुसरा कुठलाही मार्ग नाही आहे. मग ते दुसरा जो मार्ग आहे किंवा जो दुसरी प्रकृती जी आहे, जी आपण म्हणतो आहे जी ब्रह्मांडाच्या पलीकडे आहे, मग ती काय प्रकृती आहे ते आपण बघूया. हरे कृष्णा माताजी. हरे कृष्णा. याहून अन्य एक अव्यक्त प्रकृती आहे, जी या व्यक्त आणि अव्यक्त जड पदार्थाच्याही पलीकडे आणि सनातन. हरे कृष्णा, मी वाचते. माहिती माताजींचं नेट गेलंय. याहून अन्य एक अव्यक्त अशी प्रकृती आहे, जी व्यक्त आणि अव्यक्त जड पदार्थाच्याही पलीकडे आणि सनातन आहे. ती परा आणि अविनाशी आहे. संपूर्ण जगताचा जरी प्रलय झाला तरी ती प्रकृती नष्ट होत नाही. मग आत्ताच आपण पाहिलं की ब्रह्मदेवाचा दिवस उजाडला की प्रकृती ब्रह्मांडाचं अस्तित्वात येतं आणि जेव्हा त्यांची रात्र होते तेव्हा त्याचा लय होतो. पण अशी एक अव्यक्त प्रकृती जी आहे, ज्याला आपण वैकुंठ धाम म्हणतो आहे, गोलोक वृंदावन म्हणतो आपण, असं तर त्याच्यामध्ये ती जे तिथे कुठल्याही प्रकारचे तिथे ती अविनाशी अशी आहे, ती पराप्रकृती आहे आणि तिचा नाश होत नाही आहे, की ती शाश्वत अशी आहे. तो शाश्वत धाम आहे, तो वैकुंठ धाम आहे, जिथे भगवंत सतत भगवंताचं निवासस्थान आहे. आणि जेव्हा आपण तिथे जातो तेव्हा आपल्याला सुद्धा दिव्य शरीर आपल्याला मिळतं आणि आपला मृत्यू होत नाही. तिथे आपण सनातन रूपाने तिथे आपला आत्मा तिथे स्थित राहतो.
आणि ती प्रकृती कधीही नष्ट होत नाही असं भगवंत सांगत आहेत. मग आता आपण जे ब्रह्मांड ब्रह्मांड म्हणतो आहे, तर आपण बघूया. मी तुम्हाला आज गोलोका चार्ट पाठवायला सांगते ग्रुपवर, तेव्हा तो तुम्ही तुम्ही वाचू शकतात. हे वेगवेगळे रेफरन्सेस आहेत की हा आपण हे ब्रह्मांडाचं आपण हे स्वरूप जे आहे, हा हे जे कसं आपण केलेलं आहे, हे आपण पुन्हा आपण ज्ञानयोगामध्ये सुद्धा बघणार आहोत. आता मी परत तुम्हाला एकदा सांगते की आपण भगवान परमात्मा जे आहेत किंवा परमतत्व जे आहे, जे परम सत्य आहेत भगवान श्रीकृष्ण, तर त्यांचा जो विस्तार जो आहे महाविष्णूच्या श्वासोश्वासामधून अनेक ब्रह्मांड तयार झालेली आहेत आणि त्यांचाच विस्तार म्हणून आता इथे आहे की इथे आपण गर्भोदक्षाय विष्णू जे आहेत की जे आपण दिसत आहे की तर प्रत्येक ब्रह्मांडामध्ये स्थित असं गर्भोदक्षाय विष्णू आहेत आणि त्यांच्या नाभीतून ब्रह्मदेव म्हणजे त्या ब्रह्मांडामधला प्रथम सजीव किंवा पहिला सजीव पण असं म्हणू शकतो की सजीव प्राणी किंवा तर त्यांची निर्मिती झाली आहे आणि मग त्यांच्या नंतर संपूर्ण जीवसृष्टीचा विस्तार झालेला आहे की ती जबाबदारी ब्रह्मदेवांकडे होती. आणि मग हे असे अनेक, हे जास्त झूम होत नाहीये, तर हे सगळे लोक आहेत की हे जे आहेत हे सगळे अप्पर प्लॅनेट्स आहेत. आपलं भुवलोक किंवा मृत्यूलोक पृथ्वी इथे मध्ये आहे आणि हे सगळे लोअर प्लॅनेट्स आहेत. तर ह्या ब्रह्मांडामध्ये आणि ह्या ब्रह्मांडाचं जर आपण आवरण पाहिलं तर हे पंचमहाभूतांनी आणि जे आपण काय पाहिलं की ह्या ज्या प्रकृती मन बुद्धी अहंकार आणि पंचमहाभूत म्हणजे पृथ्वी आप जल वायू तेज जे काय आहे, तर हे सगळे त्याचे आवरण आहे आणि त्याच्यातनं बाहेर पडणं, ह्या ब्रह्मांडामधनं बाहेर पडणं केवळ आणि केवळ अशक्य आहे. त्याच्यासाठी आपल्याला फक्त आणि फक्त भगवंताला शरण जाणं, भगवंताचं नामस्मरण करणं, भगवंताची सेवा करणं, एवढा एकच विकल्प आहे, एवढा एकच पर्याय आहे. नाहीतर आपण ह्या ब्रह्मांडामध्येच राहणार, इथेच आपला जन्म होणार, इथेच आपला मृत्यू होणार. मग ब्रह्मदेवाच्या दिवसापासून ते रात्रीपर्यंत अनेक युगानुयुग वर्षानुवर्ष सहस्रानुवर्ष आपण इथेच या ब्रह्मांडामध्ये राहणार जर आपण भगवंताला शरण गेलो नाही. आणि मग ते भगवत धाम कसं आहे, तर ते आता इथे भगवंत सांगतायत ती पराप्रकृती कशी आहे. जर जे गोलोक वृंदावन किंवा गोकुळ जे होतं की जिथे ज्या भगवंतांनी ज्या लीला केलेल्या आहेत किंवा तो सगळा जो अनुभव जो पृथ्वीचा आपण म्हणू शकतो, गोलोक वृंदावन जे आहे, जे गोकुळ जे होतं आणि त्या काळी जे भगवंतांनी जे तिथे त्यांच्या लीला रचलेल्या होत्या, तर तोच आनंद, तोच परमानंद आपल्याला आपण जेव्हा गोलोक वृंदावनामध्ये जातो तेव्हा आपल्याला अनुभवायला मिळतो. पण त्याच्यासाठी आपल्याला भगवंताला शरण जाणं खूप आणि खूप गरजेचं आहे. मग आता इथे एक श्लोक आहे मुकुंद मालामध्ये की तिथे भगवंताला ते हे करता आहेत, आराधना करता आहेत. ते म्हणता आहेत, कृष्णतडिया पद पंकजा पंजरांतम अदैव मी विशतु मानस राजा हस प्राण प्राणान समय कफवात पित्ते कंठवरोधन विधौ स्मरण कुटसते. मग ते सांगत आहेत की हे कृष्णा, ज्याप्रमाणे राजहंस कमळाच्या फुलांच्या देठाच्या चक्रव्यूहामध्ये प्रवेश करतो, त्याप्रमाणे माझ्या मनाला त्वरित तुझ्या कमळाच्या फुलासारख्या चरणांना अर्पण करण्याची परवानगी द्या. जेव्हा माझ्या शेवटच्या श्वासाच्या क्षणी माझा घसा, शारीरिक विनोद, वायू, पित्त आणि कफ यांच्या क्रियेने आकुंचन पावतो, तेव्हा मी तुला कसं स्मरण करू शकेल. म्हणजे इथे मुकुंदमाला स्तोत्रामध्ये म्हटलेलं आहे की त्यांनी राजहंसाची उपमा दिलेली आहे की तो कसा त्या कमळामध्ये प्रवेश करतो, त्या चक्रव्यूहात प्रवेश करतो, तसा आम्हाला आमचं जेव्हा शरीर आमचं सुदृढ आहे तेव्हाच आम्हाला तुझ्या चरणांपाशी येण्याची अनुमती दे, तेव्हाच आमचा मृत्यू होऊ दे. जर आमचा नैसर्गिक मृत्यू झाला, वार्धक्य आलं, शरीर जीर्ण झालं, तर त्या मृत्यूच्या समयी की आमचं वायू, पित्त, कफ एक गोष्टी ज्या आहेत त्या आपण आकुंचन पावत चाललेल्या आहेत आणि त्या आकुंचन पावत असताना शरीरातली एक क्रिया बंद होत असताना आम्ही तुम्हाला कसं शेवटच्या क्षणी कसं मी तुम्हाला स्मरण करणार आहे. आणि म्हणून आम्हाला आमचं शरीर जेव्हा
उत्तम आहे, उत्तम प्रकृती आहे, तेव्हाच आम्हाला तुझ्या चरणांशी येण्याची अनुमती दे, असं मुकुंद मला स्तोत्रामध्ये म्हणत आहेत. आणि मग पुढे म्हणू बघा, वेदेषु यज्ञेषु तपसु चैव दानेषु यत् पुण्य फलम प्रदिष्टम अत्येति तत्सर्वमिदं विदित्वा योगीन परम स्थानम उपैति चाद्यम. जो मनुष्य भक्ती मार्गाचा स्वीकार करतो तो वेदाध्ययन, तपस्या, दान देणे किंवा दार्शनिक तथा सकाम कर्म इत्यादी करण्यापासून जे फल प्राप्त होते त्या फलापासून वंचित होत नाही. केवळ भक्तिपूर्ण सेवा केल्याने त्याला हे सर्व फळ प्राप्त होते आणि अखेरीस त्याला परम शाश्वत धामाची प्राप्ती होते. मग आता जो मनुष्य भक्ती मार्गाचा स्वीकार केलेला आहे असं जेव्हा इथे भगवंत सांगता आहेत तर आपल्याला सांगितलं आहे की आपलं विहित कर्म काय आहे किंवा काय तर आपण वेदाध्ययन केलं पाहिजे, तपस्या केली पाहिजे, दानादी धर्म केलं पाहिजे, सकाम हे जे आपण हे जे सकाम भक्ती जे आहे किंवा सकाम कर्म करून जे फळ मिळतं किंवा तर जे भक्तिपूर्ण सेवेमध्ये आपण भगवंताला जी आराधना करतोय, उपासना करतो आहे, तर नक्कीच आपल्याला ह्या फळाची ही म्हणजे ह्या सकाम कर्म जे आहेत की ते केल्याने जे फळ मिळतं तर ते भक्तीने सुद्धा आपल्याला मिळतं असं भगवंत सांगता आहे. आणि अखेरीस त्याला क्रमशः आपल्याला परमशाश्वत धामाची प्राप्ती होते, ह्यात मुळीच शंका नाही. आणि मग इथेच आपण आजच्या अध्यायात काय बघितलं की अर्जुनाला 8 प्रश्न पडले होते की ब्रह्म म्हणजे काय, आत्मा काय आहे, आत्म्याचा स्थायी स्वभाव काय आहे, अध्यात्म काय आहे, हे कुठेतरी आपण पाहिलं. आणि मग मृत्यू समय जेव्हा आपण भगवंताचं स्मरण करणार आहोत तेव्हा काय होतं, ज्या भावनेने आपण मृत्यूला सामोरं जातो तीच भावना आपल्या पुढच्या जन्मात प्रकट होते. ह्या 2 गोष्टी आपण पाहिल्या. योग मिश्र भक्तीद्वारे कृष्णाचे स्मरण, मग शुद्ध भक्तीने कृष्णाचे स्मरण, मग भौतिक जग विरुद्ध आध्यात्मिक जग. मग आपण एक पाहिलं की पण ब्रह्मांड गोलोक वृंदावन पाहिलं आणि एक पराप्रकृती जी आहे जे भगवंताचं धाम जे आहे ते पाहिलं. आणि भगवंत सांगताय शुद्ध भक्तीमध्ये तुम्हाला भगवंताची प्राप्ती आहेच आहे. जे तुम्ही जसं जसं आपली आध्यात्मिक प्रगल्भता वाढते आहे, जसे जसे आपल्या भगवंताची दृढ श्रद्धा, दृढ भक्ती जशी जशी वाढते आहे तसं तसं भगवंत शाश्वती देत आहेत की तुम्ही या ब्रह्मांडामधून निश्चितच बाहेर पडाल आणि त्यात मुळीच शंका नाही. तुम्ही आणि शाश्वत अशा धामापर्यंत नक्कीच तुम्ही त्याची प्राप्ती कराल. आणि इथेच आपला आजचा अध्याय संपलेला आहे. हरे कृष्णा सगळ्यांना.